नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये कैरी भरपूर प्रमाणामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळा म्हटला की आंबट आणि चमचमीत खायची तर सर्वांचीच इच्छा होते। तर आजची आपली रेसिपी आहे कैरीचं वरण। तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर सर्वात अगोदर आपल्याला तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे। तर इथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे। तर भिजवायच्या अगोदर ही मी स्वच्छ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। तर त्यामध्ये मी टाकणार आहे 1/4 टीस्पून हिंग आणि 1/4 टीस्पून हळद। तर ही मी यामध्ये टाकून घेते आणि अगदी हाफ टीस्पून मी यामध्ये तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून डाळ आपली छान शिजेल आणि कुकरच्या बाहेर येणार नाही। तर यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे। तर मी हे कुकरला 4 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहे। डाळ तर इथे आपली शिजलेली आहे। आता आपल्याला फोडणीसाठी उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। इथे मी अर्धी कैरीचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत, जेणेकरून ती पटकन शिजावी। 2 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे, हाफ टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ। आपण हळद डाळ शिजताना सुद्धा टाकलेली, त्यामुळे मी इथे 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे, हाफ टीस्पून जिरं, हाफ टीस्पून मोहरी घेतलेली आहे। गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे। तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे। त्यावरती आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी छान तडतडली की मग आपण जिरं टाकून घेणार आहोत। मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे, आपण जिरं टाकून घेऊया। जे आपण लाल तिखट घेतलेलं ते सुद्धा मी यावर टाकून घेते, जेणेकरून आपल्या वरणाला कलर छान येईल। हिरवी मिरची आणि आपण जी कैरी घेतलेली ती मिनिटभर परतून घेणार आहोत। हळद सुद्धा आपण यावरती टाकून घेणार आहोत। आणि आपण जी डाळ शिजवून घेतलेली ती यावरती आता आपण घालून घेऊया। यामध्ये लगेचच आपण गूळ सुद्धा ऍड करतोय, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण हे छान 5 ते 7 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत, जेणेकरून कैरी छान शिजेल आणि गूळ सुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि मस्त त्याचा आंबट गोड असा स्वाद येईल। तर आता आपण हे उकळवून घेऊया। साधारणतः 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत। आपलं वरण छान उकळलेलं आहे आणि कैरी सुद्धा छान शिजलेली आहे। मी तुम्हाला एक फोड दाखवते, त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता आणि मस्त दाटसरपणा सुद्धा आलेला आहे। तर गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया। झटपट असं आपलं आंबट गोड कैरीचं वरण इथे तयार झालेलं आहे। हे वरण तुम्ही गरमागरम भातावर टाकून त्यावर तुपाची धार सोडा आणि याचा आस्वाद घ्या, तुमचं मन अगदी तृप्त होईल। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्थी, लिव्ह हेल्थी।